आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. आमदार शशिकला जोल्लेंनी दिले महिलांना ताटवणीने उभं करण्याचं पाठबळ. जोल्ले वहिनी विक्रमी मताधिक्याने विजयी होणार. कुन्नूर तालुका पंचायत सदस्य सुनीता कनंगले यांचा विश्वास. निप्पाणीच्या आमदार जोल्ले वहिनींनी मतदारसंघातील गेल्या अनेक वर्षापासून चूल आणि मूल यामध्ये गुरफडून पडलेल्या महिलांना स्वावलंबी तर केलेच, याशिवाय महिलांना आज समाजामध्ये ताटमानीनं उभं राहण्याचं धाडस निर्माण करून महिलांना पाठबळ देण्याचं काम केलं आहे. त्यामुळे सध्याच्या विधानसभा निवडणुकीत येथील महिला आणि जनता जोल्ले वहिनींनाच विक्रमी मताधिकारी निवडून आणणार असल्याचे प्रतिपादन कुन्नूर तालुका पंचायत सदस्य सुनीता कनंगले यांनी महानकारी न्यूजशी संवाद साधताना केले. महानकारी न्यूज साठी कुन्नूरहून तानाजी बिरनाळेसह शिवाजी भोरे. या न्यूज संवादामध्ये मी या ठिकाणी तालुका पंचायत सदस्य सुनीता कनंगले वहिनी यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. कर्नाटकात येणाऱ्या 12 तारखेला 12 मेला विधानसभा निवडणुका होत आहेत. या निवडणुकीच्या अनुषंगाने पण मतदारसंघातून भाजपाच्या वतीने आमदार शशिकला जोल्ले वहिनी या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. आपण सुद्धा एक भाजपाचे तालुका पंचायत सदस्य म्हणून कार्यरत आहात. वहिनींच्या कार्याबद्दल एकूणच आपण नेमकं आम्हाला काय सांगाल या ठिकाणी? आम्ही पहिल्यांदाच मी आता तालुका पंचायत निवडणूक केली आहे आणि मला धाडस नव्हतं बाहेर ते जायचं अगोदर. पूर्वीपासून माता वहिनींच्या संपर्कात गेल्यापासून मी धाडसी झाले आहे. स्टेजवरती जायला धाडस झालेलं आहे. म्हणजे वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या वहिनी धाडस निर्माण केलेला आहे. मी वेगवेगळ्या कार्यक्रमात त्यांच्या सहभागी होत आहे. म्हणजे एकूणच वहिनींच्या बरोबर तुम्ही हिरारीने भाग घेत आहात असं तुम्हाला सांगायचं? हो, हिरारीने भाग घेत आहे. ओके वहिनी, या मुलाखतीमध्ये मी परत तुम्हाला एकदा दुसरा प्रश्न विचारतो की वहिनीने आपल्या मतदारसंघामध्ये महिलांच्यासाठी आजपर्यंत नेमकं काय काय केलं? वहिनीने महिलांच्यासाठी संघ काढलेले आहेत. परत महिलांच्यासाठी रोजगाराची उपलब्धता करून दिली का? दिलेली आहे. की काय म्हणजे बचत गटाच्या माध्यमातून दिलेली आहे. परत हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला आहे प्रत्येक गावी वहिनीने. या हळदी कुंकू कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांना म्हणजे व्यासपीठ मिळालं असं वाटतंय का तुम्हाला? होय, वाटतंय. की काय काय वहिनीने काय कार्यक्रम घेतले त्यामध्ये हळदी कुंकूच्या कार्यक्रमामध्ये? हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतला वहिनीने. आणि परत नंतर कार्यक्रम झाल्यानंतर वहिनीने महिलांना बोलण्यासाठी संधी दिली. जे भाजपाचे नेतृत्व करणारे मेन इथले लीडर माननीय श्रीकांत कनंगले साहेब यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि या मुलाखतीमध्ये मी कनंगले साहेब आपल्याला प्रश्न विचारतो की कुन्नूर मधलं सध्याचं जे काय राजकीय चित्र आहे, राजकीय परिस्थिती नेमकी काय आहे, याबद्दल आपण नेमकं काय सांगाल? सध्या जर परिस्थिती बघितली राजकारणाची आमच्या गावामध्ये तर मागच्यापेक्षा बरी सुधार झालेली आहे. कारण वहिनीने भरपूर कामं केली आहेत. त्यामुळं आता ह्या निवडणुकीमध्ये निदान 60% तर मतदान आम्ही घेऊ शकतो आमच्या कुन्नूरमध्ये. आतापर्यंत ज्यावेळेला बघितलं जातं इथं कुन्नूरला की लोकल ज्यावेळेला राजकारण असतं, पंचायतीचं राजकारण असतं, त्यावेळेला या ठिकाणी काँग्रेस वरचढ होते. पण तालुका पंचायत, जिल्हा पंचायत वेळेला परत बीजेपी वाढते आणि आमदारकीच्या वेळेला परत या ठिकाणी काँग्रेस वरचढ ठरते आणि बीजेपीला कमी मतदान होतं. नेमकं राजकारणाची परिस्थिती प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या पद्धतीची असते, त्याबद्दल आपण नेमकं काय सांगाल या ठिकाणी? ह्याच्या मागची परिस्थिती वेगळी होती. त्यावेळेला पंचायत काँग्रेसची होती कायम जास्तीत जास्त आणि त्यांची कामं पण थोडी झालेली होती यापूर्वी. पण आता असं आहे, वहिनीचं काम भरपूर झालेलं आहे. मागच्या वेळेला कसं होतं की वहिनी त्यावेळेला नवीन राहिल्या तर कामं आमच्याकडे थोडी कमी होती. पण ह्या पिढीमध्ये भरपूर कामं असल्यामुळे 100% वहिनी आमच्या इथं 60% मतदान निश्चितपणे घेणार आणि निश्चित आम्ही देऊ शकतो. म्हणजे यावेळेला या ठिकाणी भाजपाला कुन्नूरमधून बरा म्हणजे 60%पेक्षा जास्त मतदान झालं आपल्याला वाटतं? 100% होय. वहिनीने या 5 वर्षांमध्ये जी काही विकास कामं केली आहेत त्यामध्ये असं महत्वाचं काय विकास काम आहे जे कुन्नूरमध्ये वहिनीने केलं त्याबद्दल आपण काय सांगाल? आमच्या कुन्नूरमध्ये बारवाड कुन्नूर ब्रिज जे आहे ते बऱ्याच वर्षापासून आमच्या इथं रगडलेलं होतं. पण सध्या आता त्यांनी निवडून आल्यापासून ह्या 4-5 वर्षाच्या काळामध्ये ते ब्रिज आम्हाला तयार करून देण्याचं काम केलेलं आहे त्यांनी. त्याशिवाय डांबरी रोड, त्याशिवाय फेवर ब्लॉक काम केलेलं आहे, त्याशिवाय भवनचं काम झालेलं आहे मातंग समाजचं. तर एकूण मला वाटतंय बरीचशी अशी कामं झालेली आहेत की त्याशिवाय चष्मे वितरण केलेले आहेत, नंतर कॉलरशिप वितरण केलेलं आहे, गॅस वितरण केलेलं आहे. अशीच बरीच कामं वहिनीच्या
कार्यामध्ये या कामकाजामध्ये या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये झालेले आहे. आमदार शशिकला जुल्ले वहिनी या ठिकाणी निवडून या भागात 5 वर्ष झाले. वहिनींच्या एकूणच कार्यपद्धतीबद्दल त्यांच्या कार्याबद्दल आपण नेमकं काय सांगाल या ठिकाणी? वहिनीने जे कार्य केलं आहे ते भरीव अशी कामं केल्यात वहिनीने, किंवा कुठलंही काम असं कोणा झाकता येत नाही, ते सरळपणे दिसत आहेत जनतेला. आणि त्यामुळं जनतेने आपल्या मनामध्ये एक पोचपावती निर्माण केलेली आहे. आणि ती पोचपावती येते 12 तारखेला, आणि ते ह्या 12 तारखेला मतदान होणार, आणि 15 तारखेच्या निकालामध्ये ते दिसणारच आहे, त्यात काही शंका नाही. तीळ मात्र जनतेची, जनतेबरोबर वहिनींची नेमकी कशी वागणूक होती त्याबद्दल तुम्ही नेमकं काय सांगा? जनता वहिनीने असं ठरलेलं आहे की जनता जी आहे आपल्या राजकारणासाठी, ही जनता आपलं दैवत समजलं आहे त्याने. आणि हे दैवत आणि ह्या दैवताचं पूजा म्हणजे हे वहिनीने केलेलं काम आहे. आणि खरोखरच या आमच्या परिसरामध्ये कुन्नूर, गजबवाडी, शिवापूरवाडी आणि इतर मतदारसंघामध्ये खरोखर इतकं वहिनी काम केलं आहे तर तुम्हाला सांगण्यासारखं काय पटण्यासारखी गोष्टी आहेत. प्रत्येक गावामध्ये जर बघितलं तर वहिनी कामं केलेली जी आहेत ते जनता जनता सांगत आल्या. वहिनी इतके कामं केले आहेत की आजपर्यंत काँग्रेसच्या कालावधीमध्ये कधी झालेले नाहीत. आणि या 70 वर्षाच्या कालावधीमध्ये वहिनीने विकास केला आहे, एवढा विकास कुणीही केलेला नाही, आणि इथनं पुढे आपण करणार नाही अशा पद्धतीचं वक्तृत्व लोकप्रतिनिधी बोलत आहे. आजच्या या मुलाखतीमध्ये मी आपल्याला शेवटचा प्रश्न विचारतो की आज या ठिकाणी 12 तारखेला जी विधानसभा निवडणूक होत आहेत, ज्वल्ले वहिनींसाठी आपण मतदानवाढीसाठी नेमकं काय कार्यप्रणाली आखावी? आता तसं बघितलं तर वहिनींनी भरपूर कामं केली आहेत, त्याच्यामुळं त्या पद्धतीनं आम्हाला भरपूर वाव आहे सांगण्यासाठी. त्याच्यामुळं आम्ही या वेळेला 60-65% 100% मतदान 100% घेऊ शकतो, इतकं मतदान की 60-65% मतदान आम्ही घेऊ शकतो. त्यासाठी आपण काय प्रयत्न काय करणार? आपण प्रयत्न म्हणजे आम्ही बूथवाईज फिरत आहोत, बूथवाईज फिरायचं, बूथवाईज लोकांना सांगायचं, वहिनींचं कार्य सांगायचं, वहिनींच्या कामाची पद्धत सांगायची. ज्यांची काही समस्या असली तर आता झाले पूर्ण झालं नसेल तर पुढच्या मतदानी पूर्ण करू अशा पद्धतीनं आपण सांगून त्यांचं मतदान घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. नमस्कार. ज्वल्ले वहिनींच्या माध्यमातून कुन्नूरमध्ये किती कोटी जी कामं झाली त्याबद्दल आपण काय सांगाल या ठिकाणी? ज्वल्ले वहिनींच्या आणि अण्णांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या कुन्नूरमध्ये 14 कोटी 77 लाखाचं काम आमच्या कुन्नूरमध्ये झालेलं आहे.